नमस्कार. टेक्निकल sunil खुडे या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझे नाव sunil खुडे. मित्रांनो, तुम्ही KDM चार्जरचं तर अनबॉक्सिंग बघितलं आहे. आता मी इथं कॉलर माईक लावलेला आहे, तुम्हाला सांगतो. तर KDM कनेक्टिंग फॉर एवर. तुम्हाला एक गोष्ट सांगायची की हा जो लॅव्हलर माईक आहे तुम्हाला सांगतो, म्हणजे KDMचा ऑलरेडी मी एक प्रॉडक्ट वापरले तुम्हाला सांगतो. ते म्हणजे चार्जर आहे, मोबाईलचं चार्जर आहे. तर KDM कनेक्ट फॉर एवर KM2BM बिग माईक टॉक, त्यात हाय-फाय वोकल, क्लिअर साऊंड, अँटी इंटरफेरेन्स, त्यानंतर मायक्रोफोन, ओमनिडायरेक्शनल पिकअप, laveler clip on mic, pickup sounds omnidirectionally and easily, ideal for recording videos with your family, for your work, as well as recording important moments in your life with external sound precision. KDM कनेक्टिंग फॉर एवर आहे. त्यानंतर तर इथं तेच पुन्हा दिलं आहे मायक्रोफोन, omnidirectional pickup, laveler clip on mic, hi-fi vocal, clear sound, anti-interference. त्यानंतर क्लिअर साऊंड, हाय-फाय वोकल, अँटी इंटरफरन्स. त्यानंतर पिकअप ऑफ साऊंड्स omnidirectionally and easily, ideal for recording videos with your family, for your work, as well as recording important moments in your life with excellent sound precision. त्यानंतर स्टनिंग हाय क्वालिटी साऊंड. त्यानंतर तुम्ही तर बघू शकता की ते वेगवेगळे कलर तुम्हाला सांगतो इथे दिलेले आहेत. त्यानंतर स्टनिंग हाय क्वालिटी साऊंड, ऑडिओ रेकॉर्डिंग लेवलर मायक्रोफोन कम्स विथ 360-degree omnidirectional pickup mode, accurately capture the nearest target sound source, made of professional grade premium materials, durable construction and lossless sound quality, multiple anti-noise function, video layer, lapel microphone, focus on low self noise, highly sensitive design, reduce background noise and optimize sound quality. This microphone also use foam windscreen and Fury windscreen to minimize the sound of pop noise and wind noise indoor or outdoor. Mini design and wide completely. Then the mini metal clip allows you to easily clip it to your collar, tie or pocket. Super lightweight materials to ensure you barely even notice the lapel mic is there. Comfortable with computer, almost or smartphone. Extra 3.5 mm adapter include DSLR camera, audio recorder, camcorder. त्यानंतर इथं दिले कॉपीराइट 211 ऑर्डर ॲड्रेस www.kdmindia.in. कस्टमर केअर त्यांचं दिलेले @kdmindia.in. मेड बाय KDM and ISO सर्टिफाईड कंपनी 9001/2008. हाय क्वालिटी साऊंड असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर तुम्ही आता आवाज ऐकला असेल की कसा आवाज यायचा, तुम्हाला आवडला असेल तर खूप चांगला माईक आहे, तुम्हाला सांगतो. तुम्ही बघू शकता इथे. तर आय होप हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर मित्रांनो, याची प्राईज आहे 450 रुपये. आता तुम्ही या लॅव्हलर माईकची प्राईज तुम्ही बघताय, तुम्हाला सांगतो 450 रुपये जी प्राईज आहे. अजून एक गोष्ट सांगायचं म्हटलं तर की हा जो माईक आहे तो दादरला घेतलेला आहे. तर तिथे जो दुकानदार आहे, शॉपकीपर आहे, तो म्हणतो की ही जी माईक आहे तो आता तुम्ही घेतलेला आहे, दुकानाबाहेर तुम्ही गेला घेऊन, तुमचा आमचा संबंध संपला. हा माईक बंद पडला, काय झाला तर आम्ही माघारी घेणार नाही, असं स्पष्ट दुकानदारानं सांगितले. म्हणजे जी किंमत आहे तुम्हाला सांगतो 450 रुपये. तर आणि ह्याला गॅरंटी नाही, वॉरंटी नाही, काय नाही. समजा जर का तुमचा माईक खराब झाला तर पैसे तुमचे पाण्यात गेले. ह्याला गॅरंटी नाही, वॉरंटी नाही, काय नाही. तुम्हाला सांगतो बोयाचे माईक आहेत,
तुम्हाला सांगतो बरेच माईक आहेत, तर ते तुम्ही घेऊ शकता. त्याला गॅरंटी आहेत, वॉरंटी आहेत. तर दिनांक 20/10/2021ला बुधवारी हा माईक घेतलेला आहे. माझ्या आईने हा माईक आणलेला आहे. दादावरनं माझ्या मम्मीने हा माईक घेऊन आलेला आहे. तर तेव्हा ही अशी घटना घडलेली आहे. तर मित्रांनो, हा जो KDMचा जो लॅवेलर माईक आहे तुम्हाला सांगतो, तो त्या माईकमध्ये तुम्हाला सांगतो बॅटरी नाही. तुम्हाला सांगतो हा वायरचा माईक आहे. तुम्हाला सांगतो तुम्ही तर आवाज तुम्ही ऐकू शकता, याचा आवाज कसा आहे तो. त्यानंतर पंखा पण चालू आहे तुम्हाला सांगतो. तर तुम्हाला एक इम्पॉर्टंट माहिती तुम्हाला सांगायची होती मित्रांनो. अजून एक गोष्ट ती म्हणजे जी वायर जी ती 1 मीटर आहे फक्त तुम्हाला सांगतो. आणि जसं बोया माईकचे तुम्ही बघितले असेल की भरपूर लांब वायर आहे, तशी लांब वायरने एकदम तुम्हाला सांगतो 1 मीटर आहे. छोटीशी वायर आहे, म्हणजे लई छोटी पण 1 मीटर आहे, जास्त लांब वायर नाही आहे. मित्रांनो, आता जो तुम्ही व्हिडिओ पाहत आहात तो ओपन कॅमेरा ॲप या ॲप्लिकेशनने आम्ही यूज करत आहे. तर तो ॲप्लिकेशन कसं डाउनलोड करायचं प्ले स्टोअरवरून, त्याची प्रोसेस मी पुढे दाखवली आहे, तर तुम्ही जरूर पहा. तर मित्रांनो, आपण ओपन कॅमेरा ॲप बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला कशात जायचं तुम्हाला सांगतो. प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. तर मी तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये घेऊन चालतो. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर इथं वरती सर्च करायचं आपल्याला ओपन कॅमेरा. तर तुम्ही बघू शकता हा तो लोगो आहे त्या ॲपचा. आणि मी ऑलरेडी हे केलेलं आहे, काय तुम्हाला सांगतो, इन्स्टॉल केलेलं आहे. तर आय होप हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.